नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, हँड्स ऑन सायन्स ॲक्टिव्हिटीज या यूट्यूब चॅनलवर आपणा सर्वांचे सहर्ष स्वागत आहे. कल्पना चावला इको विपनेट क्लब संभाजीनगर निपाणी यांच्या वतीनं आज आपण पाहणार आहोत. प्रयोगाचं नाव आहे CD हॉवरक्राफ्ट. घरातील टाकाऊ शिडीपासून हॉवरक्राफ्ट कसा तयार करता येतो हे आता आपण प्रयोगातूनच पाहूया. प्रयोगासाठी आपल्याला घरातील एक जुनी शिडी, रबर बँड, फुगा, रिकामी प्लास्टिक बॉटल, कटर किंवा कात्री व फेविबॉन्ड लागणार आहे. एक प्लास्टिक बॉटल घ्या. मी या ठिकाणी प्लास्टिक बॉटलच्या तोंडाकडील भाग कटरने कट करून घेतलेला आहे. बॉटलच्या तोंडाकडील भाग एक जुनी शिडी घेऊन फेविबॉन्डच्या साहाय्याने चिकटवून घेऊया. चिकटवून घेत असताना हवा जाणार नाही याची दक्षता आपण घ्यायची आहे. फेविबॉन्डने चिकटवून घेतल्यानंतर एक फुगा घेऊया. फुगा फुगवूया. बाटलीच्या तोंडाकडील भागावर फुगा बसवूया. प्रयोगाचे अनुमान. फुग्यामधील हवा शिडीच्या मध्ये असलेल्या छिद्रातून खाली पसरते आणि शिडी टेबलाच्या पृष्ठभागापासून थोडी वर उचलली जाते. त्यामुळे पृष्ठभाग व शिडीचे घर्षण कमी होते. शिडीला जेव्हा आपण थोडासा जरी धक्का देतो तेव्हा ती पुढे जाते. जर आपण न्यूटनच्या तिसऱ्या नियमावर आधारित जेट कार हा प्रयोग पाहिला नसेल तर त्या व्हिडिओची लिंक डिस्क्रिप्शनमध्ये दिली आहे. नवनवीन विज्ञानाचे व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या चॅनलला जरूर सबस्क्राईब करा. धन्यवाद.